प्रदीर्घ कालावधीनंतर सोलापूर पुणे हुतात्मा एक्सप्रेस सोमवारपासून पूर्ववत प्रवाशांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे बंद ठेवण्यात आलेली सोलापूर पुणे ही हुतात्मा एक्सप्रेस सोमवारपासून प्रवाशांच्या सेवेत रुजू झाली आहे. प्रदीर्घ कालावधीनंतर हुतात्मा एक्सप्रेसचं दर्शन घडल्यानंतर तमाम रेल्वे प्रवासी सुखावले. दरम्यान रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे इंजिनची पूजा आणि सजावट करण्यात आली. इंजिन ड्रायव्हर्सचा सत्कार करून हॅपी जर्नी म्हणत शुभेच्छा देण्यात आल्या. रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ जाधव यांनी हुतात्मा एक्सप्रेस सुरू केल्याबद्दल आनंद प्रकट करीत शासन आणि प्रशासकीय यंत्रणेस धन्यवाद दिले. सोलापूर रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं ह्या वर्षभरानंतर ही गाडी चालू झाल्यानंतर त्याचं स्वागत इंजिनाला आम्ही केळीची खुंटे आणि हार तोरे घालून त्याची पूजा करण्यात आली. त्याचबरोबर प्रवाशावर फुलाचा वर्षाव करून आणि इंजन ड्रायव्हर आणि गार्डचं आम्ही सत्कार करण्यात आलं. त्याचबरोबर आम्ही लसीकरण आम्ही मास्क वाटप करण्यात आलं सोलापूर रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही दंडी देण्यात आली की बाबा की कोरोना जनजागरण अभियान सोलापूर रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी अभियान या ठिकाणी राबवलेलं आहे. यावेळी स्टेशन उपप्रबंधक संजय अर्धापुरे तसंच रेल्वे प्रवासी संघटनेचे ॲडव्होकेट KG कापसे, राजेंद्र कांबळे, नितीन नवगिरे, नारायण आसादे आदींची उपस्थिती होती. हुतात्मा एक्सप्रेस पुन्हा रुळावर आल्यानं प्रवासी सुखावलेत आणि पुनरागमनाच्या पहिल्याच दिवशी मोठी गर्दी केली होती.